सुमित भाई आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KR फिशिंग बरोबर. मी अविनाश. आपण आज कटल्यासाठी आलो आहे. आपला स्पॉट आहे, फेमस स्पॉट कटल्यासाठीचा. पण सुमित भाईंच्या बरोबर आलो आहे आणि आपले मित्र आहेत. त्याला 2 मोठ्या साईजचे कटले सापडलेत. मोठे कटले. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला मजा येणार आहे. मित्रांनो, हे 2 कटले सुमित भाईंनी पकडलेत. आपण तिथं व्हिडिओसाठी गेलेलो असताना त्यांना हे कटले लागले त्यांच्या बेटवरती. ते रात्री 12 पासून बसले होते. सकाळच्या वेळेस हे कटले सापडलेत, हुकअप झाले. त्याच्यानंतर ह्या स्पॉटवर आपण बसून आपण सुद्धा एक 25 किलोचा कटला पकडलाय. त्याची लिंक मी टाकली. आणि सुमित भाईंचं सुद्धा एक चॅनल आहे, IND.Angler 7 कोल्हापूर. त्याची लिंक नक्की डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, त्याला सुद्धा व्हिजिट करा. हा सीन त्यांचा पहिला कटला हुकअप झालेला आहे. मी याचं शूटिंग करत होतो, पण त्यावेळी आपल्याला एक कटला हुकअप झाला. त्यामुळे मी या सीनचं पूर्ण शूटिंग नाही करू शकलो. जो सुमित भाईंच्या हातात कटला दिसतो तो हा कटला, तो पहिल्यांदा त्यांना लागला. आणि हा व्हिडिओ त्यांच्या नेक्स्ट कटल्याचा आहे. सुमित भाई व्हिडिओ घेऊ ना? चालेल ना, घेऊ.